नमस्कार, मी सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। तर आज आपण मस्त चटपटीत अशी स्वीटकॉर्नची भेळ बघणार आहोत। तर रेसिपी पाहण्याआधी जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तर इथे मी 2 वाट्या स्वीटकॉर्न घेतलेले आहेत आणि स्वीटकॉर्न हे मी शिजवून घेतलेले आहेत। आणि आता याच्यामध्ये आपण 1 टोमॅटो बारीक चिरलेला टाकायचा आहे। 1 कांदा टाकायचा आपण बारीक चिरून। थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे। 1 अर्धी वाटी फरसाणा टाकायचा आहे। 1 छोटी वाटी मी पापडी टाकते याच्यामध्ये। आणि 1 अर्धी वाटी आपल्याला मिक्स चिवडा जो असतो ना, शेव, पापडी, चिवडा तो टाकायचा आहे 1 अर्धी वाटी। आणि चवीनुसार इथे आपल्याला मीठ टाकायचं आहे। तर स्वीटकॉर्न शिजवताना मी मीठ टाकलेलं नाही आहे, तर त्या हिशोबाने आपल्याला मीठ टाकायचं आहे। आमचूर पावडर मी 1 चमचा टाकते। तिखट टाकायचं आपल्याला 1 चमचा। आणि 1 छोटी लिंबाची फोड घेतलेली आहे मी। तर हा लिंबू आपण याच्यामध्ये पिळायचा आहे। तर आता आपण हे छान व्यवस्थित एका चमचाने मिक्स करून घेऊया। तर तिखट आणि मीठ आपल्या आवडीनुसार चवीनुसार टाकायचं आहे। आणि इथे मी फरसाणा पापडी जो चिवडा वापरला हे आपल्या आवडीनुसार कमी किंवा जास्त टाकू शकतो, किंवा फक्त पापडी फरसाणा यापैकी काहीही टाकलं तरी चालेल। तुमच्याकडे जे आहे ते तुम्ही टाकू शकता। बारीक शेव टाकली तरी चालते। तर यापैकी आपल्याकडे जे आहे ते टाकायचं आहे, किंवा तुमच्याकडे पोह्याचा चिवडा जरी असेल तोही टाकला तरी चालेल। आमचूर पावडरऐवजी तुम्ही चाट मसाला टाकू शकताय। आणि दोन्हीही जर नसेल तर लिंबू जो आहे तो जास्त प्रमाणात याच्यामध्ये पिळला तरी चालेल। तर या पद्धतीने मी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे। तर आपली ही चटकन होणारी चटपटीत अशी स्वीटकॉर्नची भेळ अतिशय चटपटीत तयार आहे। तर खूप मस्त अशी लागते ही। तर जरूर करून पहा, मस्त अशी रेसिपी आहे। तर आता खायच्या वेळेला याच्यावर आपल्याला वरून थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे। थोडासा फरसाणा टाकूयात आपण। तुमच्याकडे जर बारीक शेव असेल तर तीही तुम्ही टाकू शकताय। आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे। तर ही आपली मस्त अशी चटपटीत चाटवाली स्वीटकॉर्नची भेळ अतिशय सोप्या पद्धतीने आणि पटकन होणारी तयार आहे। तर बाहेर मस्त असा पाऊस पडत आहे, तर या भेळचा आस्वाद नक्की घ्या। मस्त लागते आणि झटकन होणारी अशी आहे। तर अतिशय चटपटीत आपली ही स्वीटकॉर्नची भेळ तयार आहे, मस्त लागते। तर ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि रेसिपी नक्की करून पहा आणि कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा। आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद।